शिवूर येथील उपबाजार समितीत व्यापारी मनमानी कारभार करून शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचा प्रकार काल समोर आलाय. कमी भावात मका खरेदी सुरू केल्यानंतर शेतकऱ्यांनी जाब विचारला असता आमचा भाव हाच आहे, तुम्हाला द्यायची तर द्या, नसता दुसरीकडे नेऊन विका, असे हेकेखोर उत्तर व्यापाऱ्यांनी दिली. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी काही वेळ लिलाव बंद पाडला होता. शिवूर येथील उपबाजार समितीत 8 व्यापारी आहेत. त्यातील काही व्यापारी मका खरेदी करत नसल्याने शेतकऱ्यांना वेठीस धरले जात आहे. शिवूर येथील उपबाजार समितीत मक्याला कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. शनिवारी अनेक शेतकऱ्यांनी मका विक्रीसाठी आणला होता. ऐन दिवाळीच्या तोंडावर आणि ढगाळ वातावरणाचं कारण दाखवून व्यापाऱ्यांनी 1300 ते 1500 रुपये क्विंटल दराने मका खरेदी करायला सुरुवात केली. यावेळी शेतकऱ्यांनी यावर आक्षेप घेत जास्त भावाची मागणी केली असता काही व्यापाऱ्यांनी आमचा भाव असाच आहे आणि राहणार, तुम्हाला मका द्यायची तर द्या, नाहीतर घेऊन जा. नाशिक जिल्ह्यातील भारम येथील उपबाजार समितीत मका घेऊन जा, तिथे चांगला भाव मिळतो, अशी उत्तरे दिली. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी 5 वाजता तब्बल 2 तास लिलाव बंद पाडला. यामुळे तणाव निर्माण झाला होता. सायंकाळी 7 वाजता लिलाव करून मका खरेदी करण्यास व्यापाऱ्यांना भाग पाडलं. शिवूर येथील उपबाजार समितीत व्यापारी शेतकऱ्यांची थट्टा करतायत, त्यामुळे आम्ही लवकरच बाहेरच्या व्यापारी आणणार आहोत. ज्या व्यापाऱ्यांनी आज शेतकऱ्यांची थट्टा केली त्या व्यापाऱ्यांना उद्याच नोटीस काढून त्यांचे परवाने रद्द करण्यात येतील, असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रामहरी जाधव यांनी सांगितले. तर व्यापारी आणि सभापती यांची एकमेकांशी मिलीभगत आहे, यामुळेच व्यापारी निर्धावलेले असून ते ठरवून शेतकऱ्यांना वेठीस धरतायत, असा आरोप शिवूर येथील शेतकरी मेहमूद घोडके यांनी केला आहे.